आपण इंटिग्रेशनचा पार्ट सिक्स करतोय. ह्या पार्ट सिक्स मध्ये बेसिकली डायरेक्ट फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन असतो. ते आपण क्वेश्चन बघू. पहिले फॉर्म्युलाच बघू, आपल्याला कोणत्या फॉर्म्युलाचा युज करायचा बेसिकली. तर हे फॉर्म्युले बेसिकली म्हणजे काय दिले त्यांनी, इंटिग्रेशन ऑफ वन अपॉन स्क्वेअर रूट मध्ये ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर साइन स्क्वेअर एक्स बाय ए आला. फक्त मायनस हे सगळं सेम, फक्त साइन मायनस असेल तर कॉस आलं. सगळं सेम बघा, टॅनचं पण तसं वन अपॉन ए स्क्वेअर तर एक्स स्क्वेअर टॅन असेल, फक्त मायनस साइन आलं की कॉट आला. बघला आता ह्यात आणि ह्यात तेच आहे, हा सेक्सचा फॉर्म्युला आला आणि कोसेक्सचा फॉर्म्युला. ठीक आहे, आपण त्या बेसवर काही क्वेश्चन सॉल्व्ह करूया. पहिला क्वेश्चन दिलेला, इंटिग्रेशन ऑफ वन अपॉन वन प्लस वन अपॉन एक्स स्क्वेअर प्लस सिक्स थर्टी सिक्स. मी एक्स स्क्वेअर प्लस थर्टी सिक्स असं लिहू शकतो सिक्स स्क्वेअर डीएक्स. जर तुम्ही ह्याला ऑब्झर्व करा, हा फॉर्म्युला कोणाप्रमाणे सुट होतो, मला असं वाटतं हा फॉर्म्युला ह्याच्याप्रमाणे सुट होतो. तर ए टॅन इनव्हर्स ह्याचा आन्सर काय डायरेक्ट घेऊ शकतो. ए ची व्हॅल्यू काय आहे केस मध्ये विचारतो, ए ची व्हॅल्यू तुमची सिक्स आहे म्हणजे वन अपॉन सिक्स टॅन इनव्हर्स ऑफ एक्स अपॉन सिक्स प्लस सी. हे तुमचं आन्सर आहे. पटलं? चला आता आपण क्वेश्चन नंबर टू करूया. हे पहिलं क्वेश्चन बरोबर सुट होतं ते. हेच आहे बघा, डीएक्स अपॉन ह्याचा एलसीएम काढतो मी, फोर प्लस एक्स स्क्वेअर अपॉन फोर आलं. ह्या फोरला मी वरती टाकतो, इंटिग्रेशन फोर डीएक्स अपॉन फोर प्लस एक्स स्क्वेअर. मी फोरला बाहेर काढतो, इंटिग्रेशन डीएक्स अपॉन फोर प्लस एक्स स्क्वेअर म्हणजे हे फोर बाहेर काढतो डीएक्स टूचा स्क्वेअर प्लस एक्सचा स्क्वेअर. तर तुम्ही ऑब्झर्व करा परत, हा ह्याच्याप्रमाणे आला की नाही पहिल्या फॉर्म्युलाप्रमाणे, आता जो केला तो ह्याच्याप्रमाणे. ए ला बाहेर काढायचं बघा, ए ची वन अपॉन ए करा म्हणजे हा फोर तर तसा तर तसा इन टू फॉर्म्युला काय वन अपॉन ए बरं, तर वन अपॉन ए ची व्हॅल्यू टू आहे, टू आला टॅन इनवर्स ऑफ एक्स अपॉन टू प्लस सी ह्याला हा गेला. ठीक आहे, टू टॅन इनवर्स ऑफ एक्स अपॉन टू प्लस सी. अच्छा डीएक्स अपॉन फिफ्टी प्लस टू एक्स स्क्वेअर बद्दल तुम्ही ऑब्झर्व करता ना, आपण जो पण फॉर्म्युला बघितलं त्या फॉर्म्युला एक्स ला काही कोएफिशिएंट नाहीये. बघा कुठे एक्स ला कोएफिशिएंट दिसतंय का, म्हणजे तुम्ही जेव्हा सॉल्व्ह करता तेव्हा पण तुम्हाला एक्स ला कोएफिशिएंट नको. तर एक्स ला कोएफिशिएंट काय आहे, ही तर टू आहे म्हणून मी ह्यातून टू कॉमन काढतो. तर काय होईल बघा, डीएक्स अपॉन टू कॉमन काढलं काय म्हणजे बेसिकली तुम्ही टू ने डिवाइड करताय किंवा टू ने कॉमन काढतो. उरल काय होतं, ट्वेंटी फाय प्लस एक्स स्क्वेअर उरल म्हणजे काय, हा इंटिग्रेशन इंटिग्रेशन साहेब ते इंटिग्रेशन वन बाय टू डीएक्स अपॉन ट्वेंटी फाय प्लस एक्स स्क्वेअर. तर वन बाय टू इंटिग्रेशन डीएक्स अपॉन ट्वेंटी फाय म्हणजे फायच्या स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर बरोबर. तर वन बाय टू वन बाय टू, तर तुम्ही हा ऑब्झर्व करा परत फॉर्म्युला ना, ए ची व्हॅल्यू फाय तर वन बाय फाय टॅन इनव्हर्स ऑफ एक्स अपॉन फाय म्हणजे उत्तर काय वन अपॉन टेन टॅन इनव्हर्स ऑफ एक्स अपॉन फाय प्लस सी बरं. चला नेक्स्ट क्वेश्चन करू आपण. हा वाला क्वेश्चन करू, डीएक्स अपॉन एक्स स्क्वेअर मायनस फोर ए, फोर म्हणजे टू चा स्क्वेअर. आता हाच फॉर्म्युला कोणाचा आहे बघा, एक्स स्क्वेअर मायनस एक्स एक्स स्क्वेअर रूट नको आपल्याला, एक्स स्क्वेअर मायनस नाही आपल्याकडे असा कुठला फॉर्म्युला राईट. ह्याचा फॉर्म्युला आहे आपल्याला चलिंग, मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. लॉग म्हणत आहोत तो फॉर्म्युला काय आहे का फॉर्म्युला, हा बघा हे पण फॉर्म्युला बघा थोडेसे. हा बघा एक्स स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर असं कुठला बघा, एक्स स्क्वेअर मायनस एक्स एक्स स्क्वेअर मायनस बघा हा वाला फॉर्म्युला म्हणजे वन अपॉन टू आहे लॉग ऑफ एक्स मायनस आहे, तो फॉर्म्युला टाकायचा बरोबर. माझा आन्सर काय, वन अपॉन टू ए ची व्हॅल्यू काय टू आहे इन टू लॉग ऑफ एक्स मायनस आहे ए ची व्हॅल्यू टू आहे अपॉन प्लस सी. हे तुमचं आन्सर आलं, माझा आन्सर किती आला, वन अपॉन फोर लॉग ऑफ एक्स मायनस टू अपॉन एक्स प्लस टू प्लस सी. हे तुमचं आन्सर आलं राईट. नेक्स्ट क्वेश्चन करूया. हातून तर ह्या क्वेश्चन मध्ये काय करतो, ह्या क्वेश्चन मध्ये नाईन कॉमन काढतो जसं मी तुम्ही म्हणणार होतो, ठेवायचं नाही त्याला कोएफिशिएंट मध्ये. मग नाईन कॉमन काढलं तर उरलं काय, तर एक्स स्क्वेअर उरलं. तुम्ही नाईन कॉमन काढता म्हणजे बेसिकली काय करता माहिती का, त्या टर्मला तुम्ही डिवाइड करू शकता.
जेव्हा तुम्ही हा टर्मला 9 ने डिवाइड करशील पूर्ण तर काय बघा 9x² / 9 16/ असं होत असतं. ह्या 9 ला 9 कट होतो म्हणून मी 9 कॉमन काढतो म्हणजे बेसिक तुम्ही डिवाइड करता. म्हणून ह्या केसमध्ये हा म्हणजे जेव्हा तुम्ही ह्या 9 ने मल्टिप्लाय करता तुमचा हा टर्म आला पाहिजे. बघा 9x² - 16/9 × 9 9 ला 9 कट झाला. बरोबर झालं की नाही तुमचं? आता परत x² - x² ह्याला आपण जरा नीट ठेवा. x² - 4/3 ब्रॅकेट² परत कोणाचा फॉर्म्युला हा सेम फॉर्म्युला ला बरोबर म्हणजे 1/9 तसाच फॉर्म्युला असा 2a पाहिजे होता बरोबर ना. बघा 2a म्हणून बरोबर 2 × a ची व्हॅल्यू काय बघा a ची व्हॅल्यू तुमची 4/3 सो 4/3 लॉग ऑफ x - 4/3 / x + 4/3 ते किती आलं बघा. ह्या 3 ला हा हे गेलं 1/3 × 2 = 6 6 × 4 = 24 सो लॉग ऑफ इथे मी एलसीएम काढतोय का म्हणजे काय 3x - 4/3 आला आहे बघा 3x + 4/3 आला. सो ह्या 3 ला हा 3 गेला तुमचा आन्सर काय 1/24 लॉग ऑफ 3x - 4/3x + 4 + c हे तुमचा आन्सर असेल. झालं चला पुढचा क्वेश्चन घेऊया. निखिल ठीक आहे तर ह्या क्वेश्चन मध्ये बघा 16 कॉमन काढतो वाय चा कोएफिशिएंट 16 चा कॉमन काढला तर काय होईल 25/16 - y² बरोबर. आता बघा a² - x² बघायचं आहे आपल्याला a² - x² बघा. आता ह्या मध्ये फक्त उलट केलं बघा मायनस चे प्लस केलं एवढंच काळजी घ्यायचं होतं. फॉर्म्युला तोच फक्त सेम करतात म्हणजे काय 1/16 तसाच ओके dy ह्याला लिहिताना कसं लिहितो तुम्ही 5/4² - y² म्हणजे 1/16 × 2 a ची व्हॅल्यू काय 5/4 आहे लॉग ऑफ इथं एक्स प्लस आहे एक्स म्हणजे ह्या केस मध्ये वाय वाय प्लस 5/4 अपॉन वाय मायनस 5/4 आला म्हणजे किती आलं 1/4 × 8 = 40 लॉग ऑफ 4y + 5 / 4 4y - 5 / 4 ते 4 गेला ते उरलं काय तुमचं 1/40 लॉग ऑफ 4y + 5 / 4y - 5 कळलं का तुम्हाला. एलसीएम काढला आणि हे कट झाले बेसिकली. मग सेम क्वेश्चन इथे 2 कॉमन करत करून घ्यायचा सेम लॉजिकने. आता हे वाले क्वेश्चन बघू थोडंसं. तर तुम्ही हे वाले क्वेश्चन मध्ये हे त्या क्वेश्चन मध्ये काय फायदा नाही x + 2 ( 2 करा + 1² करा. जर हा फॉर्म्युला ह्याच्याप्रमाणे आला बघा ह्याच्याप्रमाणे काही वेगळा नाही हा वाला फक्त इथे x + 2 असं एवढंच लक्षात ठेवा x + 2 ( 2 तुमच्या आन्सर मध्ये पण तसं म्हणजे काय आलं 1/a ची व्हॅल्यू काय 1 आहे (tan inverse of x / x) काय तुमच्या ह्याच्यात x + 2 हा पूर्ण टर्म घ्यायचा आपण a ची व्हॅल्यू 1 आहे असं आलं म्हणजे 1 × tan inverse of हे तुमचं आन्सर आलं. हा क्वेश्चन झाला. आता ह्या क्वेश्चन मध्ये बघा इथे 2 कोएफिशिएंट हा 2 क्वेश्चन फक्त बाहेर काढायचा आपल्याला. मग बरोबर तुम्ही मागायचा क्वेश्चन काय करायचा म्हणजे बघा dx / 1 + 2 कॉमन काढतो मी 2 कॉमन काढतो म्हणजे बेसिकली डिवाइड करतो मग 2 ने डिवाइड केलं ह्याला. तर जेव्हा मी 2 ने डिवाइड करतो 2 ला 2 कट होईल म्हणजे कॉमन निघतो ब्रॅकेट बरोबर म्हणजे किती आलं 1/2 dx / ह्याचं काय 1/√2² + x + 2 ( 2 1/2 इथे 2 × 1/√2 लॉग इथे प्लस साइन आहे चेकआउट करा प्लस साइन आहे म्हणजे आपला सॉरी प्लस साइन म्हणजे कुठला फॉर्म्युला आला स्क्वेअर रूट नाही म्हणजे हा टॅन इनव्हर्स आला. तर सेम लॉजिक करायचं फॉर्म्युला काय 1/a म्हणजे काय 1/√2 tan inverse of
एक्स ची वैल्यू का एक्स प्लस टू अपॉन ए ए काय तुमचं 1/√2 आहे हे महत्वाचं आहे. ह्यातून जर तुम्ही ऍडजस्टमेंट केली हा 2 म्हणजे तुम्ही असं लिहू शकता √2 × √2 पण आपला फॉर्म्युला अपॉन रूट टू एक कट होणार टॅन इनव्हर्स ऑफ एक्स प्लस टू हा √2 खाली ना थर्ड पार्टला हा नाही झाला तर मल्टिप्लाय होतो राईट. तर अशा प्रमाणे सॉल्व्ह करायचं आहे ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन करूया आपण हा वाला करूया 3x² dx अपन x = 6 + 1. आता ह्या क्वेश्चन आपण कसं करता येईल ह्या क्वेश्चन असं करू बघा एक्स ह्याला थोडस लिहिताना थोडं ऍडजस्टमेंट करून घेऊ थोडं 3x² x = 6 म्हणजे असं असतं x³² + 1 चा काय ग आता मी काय करतो म्हणजे ह्या केस मध्ये सबट्रॅक्शन वाले कन्सेप्ट x³ ला मी टी मानतो x³ चा डेरिव्हेटिव्ह काय 3x² dx = dt म्हणजे काय बघा ह्याच्या ठिकाणी मी काय टाकल dt टाकल तेच करतो आपण x³ टी टाकायचं म्हणजे t² + 1² आलं का परत आपण 1/a a म्हणजे 1 × tan inverse ऑफ x/a म्हणजे t/1 पण टी म्हणजे काय तुमचा x³ आहे म्हणजे आंसर काय आहे tan inverse ऑफ टी ची व्हॅल्यू काय x³ + हे तुमचा आंसर असणार आहे ठीक आहे. पुढचं सॉल्व करायचं हा आला करू x/(1+x)^4 dx. आता मी ह्याला पण असंच करूया x dx आहे मला 1+x² चा स्क्वेअर करतो आणि मी काय करतो x² ला सध्या टी मानतो तर काय 2x dx = dt x dx = dt/2 आला dx dx च्या ठिकाणी वन एक्स पर चलो का टी टी चा स्क्वेअर 1/2 dt/1+t आलं की नाही पण 1/2 × tan inverse of t तो 1/2 tan टी ची व्हॅल्यू का टी म्हणजे काय आपलं x² + c झालं तुमच्या आंसर हे झालं तसंच करू शकतो ओके. आता हा क्वेश्चन ला पण बघा काय करतो मी काय करतो ह्या केस मध्ये साइन एक्स टी मधून म्हणजे क्वेश्चन येतो बघा cos x / (1+sin²) dx तुम्ही काय करतो साइन एक्स का टी मानतो इज द साइन एक्स का टी मानतो ते काय cos x dx = dt म्हणजे ह्या ठिकाणी काय dt (\dt)/(1+sin) ला पण टी मानलं तर 1+t तो आलं का परत 1/a tan inverse of t आलं टी म्हणजे काय तुमचं बेसिकली टी म्हणजे काय बघा टी म्हणजे साइन एक्स हे तुमचं आंसर झालं एवढं सोपं आहे ते ठीक आहे. दहा झालं आता हा वाला ट्राय करू हा वाला क्वेश्चन बरं फेमस आहे बरं एक क्वेश्चन विचारलेला a^2x dx आता मी काय करतो एकाच मध्ये बघा ह्याला लिहिताना थोडंसं वेगळं घेऊन लिहितो म्हणजे तुम्हाला कोणतं a^x dx मला 1+a^x² करतो म्हणजे मी काय घेतो बघा a^x ला मी टी मानतो याचा डेरिव्हेटिव्ह काय a^x dx = dt मी तुम्ही ह्याच्या ठिकाणी काय टाकणार dt टाकणार dt टाकणार ह्याच्या ठिकाणी तुम्ही काय टाकलं डायरेक्ट 1+a^x आपण टी मानलं म्हणजे t² झाला माझं इंटेशन पडते 1/a म्हणजे 1 आहे (tan inverse of t) म्हणजे काय tan inverse of टी म्हणजे काय a^x + c हे आंसर आहे बरोबर. आता तुम्ही ऑब्झर्व करा पुढचा क्वेश्चन आणि हा क्वेश्चन ऐकायचे हा आता कसा ऐकायचे तुम्ही दाखवतो होतो dx/(a^x) + e^-x याला असलं असतं इंटेशन dx/(a^x) + 1/(e^-x) - पॉवर पॉझिटिव्ह आता हे तर एलसीएम करतो बघा dx ((e^x)) + 1/(e^x) पुढच्या स्टेपला काय dx हा तिसरा टर्म पार्टला ना तो वरती जाईल म्हणजे इथे e^x आपण e^x ((e^x)) = 2 असेल
आपला हळू ए रेस्ट एम इनटू ए रेस्ट एम ए रेस्ट एम प्लस एम पॉवर ची एडिशन होती की नाही मल्टिप्लिकेशन होते एक्स प्लस एक्स टू एक्स प्लस वन आलं की नाही हा नाही आता सॉल्व केलं की नाही आपण तेच करा मग ठीक आहे राईट हे झालं सेम वे तुम्ही ह्याला पण करू शकता तू नाईन कॉमन काढून घ्या आणि ए रेस्ट एक्स टी म्हणून घ्या काय म्हणतो ठीक आहे झालं एवढंच आहे.